व्हॉट इज द थिंग? सो लेट्स वेलकम ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं. तर आता आपण बोलत आहोत, वी आर टॉकिंग अबाउट द नाइन्थ लेसन दॅट वी कॉल्ड द मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स. म्हणजेच काय, की मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. मीन दिस इज बेसिकली व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस वॉर ऑफ इंडिपेंडन्स. सो वॉर ऑफ इंडिपेंडन्स. इंडिपेंडन्स म्हणजे काय? स्वतंत्र, फ्रीडम, म्हणजे आपला स्वराज्य. स्वराज्य बेसिकली बघा, स्वराज्याचा अर्थ जर आपण काढला गेला तर ह्यामध्ये दोन शब्द आहेत. म्हणजे स्वतःचं, राज्य म्हणजे स्वतःचं राज्य. तर ह्या दोन वर्डसाठी किंवा यासाठीच महाराजांनी म्हणू शकतो किंवा मराठ्यांनी कोणते कोणते वॉर केले. दॅट वॉर कम्स टू दी इंडिपेंडन्स. म्हणजे बघा, इंडिपेंडन्स जर आपण बघायला गेलो तर इंडिपेंडन्स डे, आपल्याला स्वातंत्र्य दिवस आपण सगळेजण सेलिब्रेट करत असतो. ते तेव्हा का सेलिब्रेट करत असतो? कारण त्या डेला किंवा त्या मुवमेंटला आपल्याला कोणापासून स्वातंत्र्य भेटले, तर बेसिकली ब्रिटिश राज्याकडून आपल्याला स्वातंत्र्य भेटलेले आहे. राईट. सो म्हणून आपण त्याला काय म्हणतो? द इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स. तेव्हा आपण काय बोलतो? भारतीयांचा वॉर इंडिपेंडन्स बद्दल. परंतु यामध्ये, या वर्डमध्ये द मराठा वॉर म्हणजे बघा, आपण काय बोलतो? भारतीयांचा स्वातंत्र्य संग्राम किंवा भारतीयांचा स्वतंत्र लढा, अशा प्रकारचे दोन उच्चार बोलतो. का? कारण आपल्याला 15 ऑगस्टला 1947 म्हणजे 1947 रोजी आपल्याला काय भेटलंय? स्वातंत्र्य भेटलेलं आहे. तर बघा, मराठ्यांचं वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणजे काय? तर व्हॉट इज दी वॉर ऑफ इंडिपेंडन्स ऑफ मराठा? म्हणजे बघा, आपल्यावरती कोण राज्य करत होते? प्रथमतः महाराष्ट्रावरती. तर सर्वप्रथम महाराष्ट्रावरती औरंगजेब होता, म्हणजे मुघल होते. नंतर आदिलशाही होते, निजामशाही होते. यांचं आपल्यावरती राज्य होतं आणि या सगळ्यांवर बीट करून म्हणजे या सगळ्यांवर लढाई करून, यांच्याबरोबर कॉन्फ्लिक्ट करून, या सगळ्यांना हरवून मराठी लोक, आपण महाराष्ट्रीयन लोक, मराठी लोक काय करत होते? स्वतःचा साम्राज्य बनवत होते. स्वतःचं एक साम्राज्य, स्वतःचं एक राज्य बनवत होते. म्हणून, आणि तो जो राज्य किंवा तो जो लढा होता, त्याला आपण काय म्हणतो? मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स. तो जो लढा होता, तो जो संग्राम झाला होता, त्याला आपण बेसिकली काय म्हणतो? मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स, म्हणजे मराठ्यांचं स्वतंत्र संग्राम, असं आपण त्यांना म्हणत असतो. बघा, तर ह्याच्यामध्ये खूप काही गोष्टी झाल्या, काही चांगल्या गोष्टी झाल्या, काही वाईट गोष्टी झाल्या, ते सुद्धा आपण बघून घेणार आहोत. काय गोष्टी, जसं बघा, आपलं पण जेव्हा वॉर ऑफ इंडिपेंडन्स जर आपल्याला माहिती असावा किंवा वॉर ऑफ इंडिपेंडन्स बद्दल आपण विचार केला किंवा पुढे आपण अभ्यास करू, त्याच्यात पण काही चांगल्या गोष्टी किंवा काही वाईट गोष्टी नक्कीच घडलेल्या आहेत. तर त्याचप्रमाणे या का वॉरमध्ये बघा, वॉर इज बेसिकली व्हॉट इज, एकतर याच्यामध्ये चांगल्यासाठी असतं, चांगल्या गोष्टी त्याच्यात घडतच असतात, परंतु त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी सुद्धा घडतच असतात. तर बघा, आपण बघूया वॉर ऑफ इंडिपेंडन्स कशाप्रमाणे चालला. कारण आतापर्यंत आपण महाराजांनी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कशाप्रमाणे वॉर केला, कशाप्रमाणे आपलं स्वराज्य एस्टॅब्लिश केलं, म्हणजे कशाप्रमाणे आपलं स्वराज्य स्थापित केलं, ह्याच्याबद्दल आपण बोललेलो आहोत आणि त्याच्याबद्दल आपण ग्रेट डिटेलमध्ये सुद्धा गेलेलो आहोत. आता आपण नेक्स्ट बघूया द मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स. कशाप्रमाणे त्यांचा लढा पुढे चालला आणि काय काय घडलं, ते सगळं आपण पुन्हा एकदा बघून घेणार आहोत. ठीक आहे. सो लेट्स बिगिन विथ द चॅप्टर and see what is the first line we are talking about. The first line is talking about the death of Chhatrapati Shivaji Maharaj. So, after the death of Chhatrapati Shivaji Maharaj, the Marathas fought with the valor with the Mughal under the leadership of Chhatrapati Shivaji Maharaj. The Chhatrapati Rajaram Maharaj and Maharani Tarabai to protect the Swaraj. This long war has, we can say, lasted for the 27 years. This is called the Maratha War of Independence. तर बघा, 27 वर्षासाठी, 27 वर्षासाठी आपण लढा दिला होता. ते कसं, त्याच्याबद्दल आपण पुढे जानकारी घेणार आहोत. इन 1682, दॅट इज कॉमन एरा दॅट वी कॉल्ड एज इसवी सन 1682 मध्ये द एम्परर औरंगजेब हिमसेल्फ लेड हिज इन्व्हेशन ऑफ द साउथ. इवन देन, डिस्पाइट द enormous difficulties, the Marathas emerged victorious in his struggle. This war is an exciting and the glorious period of the history of India. In this chapter, we shall learn about this war of independence. म्हणजे बघा, बेसिकली आपण काय बोलत आहोत, बेसिकली आपण असं म्हणत आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज आहे, राजाराम महाराज आहे किंवा महाराणी ताराबाई यांनी काय केलं, यांनी, म्हणजे हे पिढी आहे, राईट. तर यांनी काय केलं, यांनी मुघलांना, म्हणजे जो मराठ्यांचा सर्वात मोठा आणि भक्कम असा जो शत्रू होता, बिकॉज द व्हेरी पॉवरफुल वी कॅन से
ऑपोजिशन व्हेरी जो एनिमी होता आपला दुश्मन जो होता त्याला बेसिकली काय करत होतो आपण लढण्यासाठी किंवा आपल्याला त्याच्यासोबत लढलो होतं आणि दिस वॉर हॅपन्स फॉर दी अँड दिस वॉर लास्ट फॉर दी 27 इयर्स म्हणजे 27 वर्षासाठी हा संघर्ष चालू राहिला होता आणि त्या 27 वर्षाचा आपण काय बोलत आहोत मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स. तर अशा प्रकारच्या लढाईला आपण काय बोलत आहोत वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणजे स्वतंत्र संग्राम असं म्हणत आहोत. मराठ्यांचा स्वतंत्र संग्राम असं म्हणत आहोत. बघा 1682 मध्ये तर खुद्द मुघलशाह बादशाहाने दक्षिणेकडून चालून आला होता. तर बघा म्हणजे काय झालं होतं व्हॉट हॅपन इन दिस पिरियड. बघा बेसिकली आपले जे वॉर होते जे मराठी आपण होते ते काय करत होते भले मुघल आणि आपले मराठ्यांचे वॉर हे चालू होते बट स्टील आपण काय करत होतो आपण हरत नव्हतो आणि आपण अनबिटेबल होता. आपण कधी हरले जात नसतो अशा प्रकारचा आपला एक रुतबा होता की अशा प्रकारचे आपले मराठा मावळेच तेव्हा होते. राइट. आणि त्यावेळेस आपण बघत होतो की खुद्द औरंगजेब जो बादशाह ज्याच्या हस्ते दिल्ली होती तो खुद्द बादशाह औरंगजेब हे आले होते लढाई करण्यासाठी बट तरी सुद्धा आपण बघू शकतो की तो जो स्ट्रगल्स होता किंवा तो जो वॉर होता तो पुढे चालूच होता. तर याच कारणामुळे म्हणजे बघा याच कारणामुळे हा जो वॉर आहे किंवा हा जो लढा आहे किंवा हा जो स्वतंत्र संग्राम आहे हा खूप एक्साइटिंग ग्लोरियस म्हणजे काय बोलतो या कालखंडात आपण काय म्हणत आहोत हा इतिहासातला सर्वात मोठा रोमहर्षक व तेजस्वी कालखंड आहे. तर बघा यामध्ये आपण बघू शकतो तरी देखील मुघलांच्या समोरामध्ये अनेक अडचणीवर मात करून मराठी विजय झाले होते. तर बघा इवन दो खुद्द बादशाह म्हणजे इवन दो मुघल बादशाह औरंगजेब तो स्वतः आला होता लढाई करण्यासाठी वॉर करण्यासाठी बट स्टील वी वी ॲज अ सेड दॅट वी वेअर अनबिटेबल ॲट दॅट मोमेंट. आपण तेव्हा काय होतो अनबिटेबल होतो आपण न हारणारे होतो. ठीक आहे. आणि हा जो लढाई किती चालला होता एक नाही दोन नाही तर तब्बल 27 वर्षापर्यंत हा लढा चालला होता. तर दिस इज द थिंग आम्ही त्याला आपण वॉर ऑफ इंडिपेंडन्स मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणजे मराठ्याचा स्वतंत्र संग्राम आपण त्यांना म्हणत आहोत. त्याच्याबद्दल आपण अधिक जाणकारी आपण घेणार आहोत. लेट्स गो विथ दॅट थिंग. तर बघा द वर्ल्ड मराठा यूज टू मीन्स द पीपल हू स्पीक मराठी और महाराष्ट्रीयन पीपल. म्हणजे बघा मराठा हा वर्ड कशाला यूज होतो मराठा हा शब्द का वापरतो की जे लोक हे मराठी बोलू शकतात त्यांना मराठा हा वर्ड वापरला जातो आणि किंवा जे महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांना आपण मराठा असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता आपण बघूया बघा श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलचं आपल्याला एक पिक्चर इथं दाखवण्यात आलेला आहे. ठीक आहे. So let's go and let's get the more information about the Sri Chhatrapati Shivaji Maharaj. Sorry, Sambhaji Maharaj. So बघा, the Sambhaji was the eldest son of the Sri Chhatrapati Shivaji Maharaj, and he was born on 20th May 1657 on the fort Purandar. After the Shivaji Maharaj, he became the Chhatrapati. At this time, the Marathas was battling against the Mughals. During the same period, the Emperor Aurangzeb's son, Shahjada Akbar, rebelled against the father, and the Emperor crushes his rebellion. Then Akbar came to the Deccan to take the shelter of the Sambhaji Maharaj. Then the Emperor himself descended on the south in 1682 to we can say the vanquish or vanish the Akbar, and he had with him the huge army and the powerful artillery. He used the Siddhis of Zanjira to undertake we can say the expedition against the Maratha. He also won over the Portuguese to his side, and consequently, the Sambhaji Maharaj had faced the many, we can say the adversaries at the one of the same time. तर बघा बेसिकली ह्याच्यामध्ये काय झालं या मोमेंटला आपण जर बघू शकतो या मोमेंटला काय झालं तर छत्रपती शिवाजी महाराज जे होते ते कोण आहेत ते शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. ते काय शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. राईट. तर बघा शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराज हे काय झाले छत्रपती झाले होते म्हणजे संभाजी महाराज हे काय झाले छत्रपती झाले होते. तर बघा त्याच मोमेंटला काय झालं त्याच मोमेंटला आपण बोलत होतो यांचं युद्ध कोणाचं मराठ्यांचं आणि मुघलांचं युद्ध हे तर चालूच होतं. परंतु त्या युद्धाच्या दरम्यान एक घटना अशी घडली की अकबर जो शहजादा अकबर आहे जो औरंगजेबचा पुत्र आहे त्याने काय केलं होतं औरंगजेबचा पुत्र शहाजादा अकबर याने त्यांच्या विरुद्ध रिबल केला म्हणजे त्यांनी आपला
वडिलांविरुद्धच लढा पुकारलेला असं बोलतो किंवा वडिलांविरुद्ध त्यांनी आपला एक लढा पुकारलेला आपण बोलू शकतो किंवा ओके. मुघल अकबर याने पितृविरुद्ध बंड केले होते. म्हणजे बंड पुकारला होता. आपल्या वडिलांबरोबर त्यांनी रेबल केलं होतं. ही अगेन्स्ट हिज फादर अँड ही स्टँड अगेन्स्ट म्हणजे त्यांनी तो आपल्या वडिलांच्या विरुद्ध तो उभा झाला होता. आणि जेव्हा ह्यांना कोणाला औरंगजेबला कळालं होतं, की आपला मुलगा हा आपल्या अगेन्स्ट आहे, तेव्हा त्यांनी अकबरचे म्हणजे अकबर मीन्स कोण? त्यांचा पुत्र, ठीक आहे. औरंगजेबचा पुत्र ते आपण बघूया. तर अकबर यांचा जो लढा आहे किंवा तो बंड आहे, हा मोडून काढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि मोडला सुद्धा. तर त्याचा सपोर्ट घेण्यासाठी किंवा आता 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 बेसिकली वाचण्यासाठी किंवा आपला जीव वाचवण्यासाठी अकबर हा कोणाकडे आला होता? हा संभाजी महाराजांकडे आला होता आणि त्यांच्या छत्रछायेखाली तो आलेला होता आणि म्हणजे मदत घेण्यासाठी तो बेसिकली आला होता. तर जेव्हा जेव्हा औरंगजेबला कळालं, की अकबर म्हणजे शहाजादा अकबर हा संभाजी महाराजांकडे आहे, तेव्हा स्वतः औरंगजेब भली मोठी फोर्स घेऊन आणि भला मोठा एक आर्मी घेऊन आणि फोर्स म्हणजे आर्मी जे बोलतो, भली मोठी आर्मी, भली मोठी फोर्स, भले मोठे सैन्य आणि भली मोठी ताकद घेऊन ते स्वतः दक्षिणेकडे म्हणजे महाराष्ट्रावरती ते चालून यायला सुरुवात झालेली होती आणि ते चालून आले होते आणि तेव्हा चालता येता त्यांनी काय केलं होतं, त्यांनी पोर्तुगीज जे होते यांना सुद्धा आपल्या दिशेने वळवून घेतलेलं होतं आणि याच कारणामुळे संभाजी महाराजांना एकाच वेळी अनेक दुश्मनांकडे किंवा एकाच वेळी अनेक शत्रूकडे त्यांना लक्ष द्यावं जात असेल किंवा एकाच वेळी त्यांना अनेक शत्रूंबरोबर लढा द्यावा लागत होता. बघा, द रिझन ऑफ संभाजी महाराज मार्क द फर्स्ट चॅप्टर ऑफ द Maratha war independence, the Shivaji Maharaj independence after the Shivaji Maharaj. Shivaji Maharaj had given him an excellent education in the civil administration and the military campaigns. The Sambhaji Maharaj had began to take interest in the administration of the state and the command the army from the age of 14 years. While he was the still prince, he had led attack on the many territories of the Mughals and Adil Shah. Then the French traveler Ab Curry says about his battle skills. Even through the prince is young, his courageous, brave like his father, and the famous fort. तो बघा बेसिकली आपण बघितलं तर कधी पण मराठा वॉर मध्ये किंवा मराठा वॉर किंवा मराठ्यांचं स्वतंत्र संग्राम याबद्दल जेव्हा आपण गोष्ट येते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव येतच का? कारण त्यांनी जो लढा दिला होता तो खूप प्रकार होता आणि आपण बोलतो बेसिकली ही वॉज दी गुड म्हणजे बेसिकली शिवाजी महाराजांनी त्यांना चांगल्या प्रकारचं एज्युकेशन दिलं होतं, चांगलं शिक्षण दिलं होतं, चांगला वॉर टॅक्टिक्स म्हणजे काय की युद्धनीती त्यांना बऱ्यापैकी शिकवण्यात आलेली होती. युद्धनीती सुद्धा त्यांना बऱ्यापैकी शिकवण्यात आलेली होती. म्हणजे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना बऱ्यापैकी युद्धनीती, चांगलं ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे कामकाज राज्याचं कसं चालावं, स्वराज्याचं कामकाज कसं चालावं याचं शिक्षण दिलं होतं. युद्धनीती चांगली कसे करावं याचे शिकवलं होतं आणि स्वतः ते युद्ध लढतले होतं. तर बघा ऍट द एज ऑफ 14 म्हणजे बघा भले ते आपण हे बोलू शकतो प्रिन्स होते, भले ते का बोलवतो की छोटे राजा आपण बोलवतो किंवा राजाचे ते पुत्र होते, पण तरी सुद्धा म्हणजे ते स्वतः छत्रपती नव्हते, तरी सुद्धा ते ऍट द एज ऑफ 14 ऍट द एज म्हणजे 14व्या वर्षापासूनच ते काय झाले होते, ते ब्रेव्ह झाले होते आणि ते स्वतः लढाईसाठी पुढे जात होते आणि त्यांनी खूप असे मुघल टेरिटरीज म्हणजे काय की आदिलशाहीचा जो प्रदेश आहे किंवा मुघलांचा प्रदेश आहे हा त्यांनी जिंकून घेतला होता. म्हणजे ऍट द एज ऑफ 14 म्हणजे बघा 14व्या वर्षापासूनच त्यांनी युद्ध वगैरे करायला सुरुवात केलेली होती. ऍट द एज ऑफ 40 ही स्टार्टेड टू टेक द पार्टिसिपेशन इन दी वॉर म्हणजे त्यांनी लढाईमध्ये स्वतः 14 वर्षाचे असताना पार्टिसिपेशन घेतलं होतं आणि ह्यात त्यांचं एक पॉइंट होता की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव नेहमी घेतलं जातं. आणि बघा जो फ्रेंच ट्रॅव्हलर म्हणजे जे फ्रेंच राज्यावरून आले होते भारत फिरायला, ज्यांचं नाव होतं ॲबे कॅरी और ॲबे कॅरी यांनी काय लिहिलेलं आहे, तर यांनी लिहिलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी त्यांच्या बॅटल स्किल म्हणजे त्यांची युद्धनीती बद्दल त्यांनी काय लिहिलं होतं, इवन थ्रू द प्रिन्स इज यंग ही इज करेजियस अँड ब्रेव्ह लाईक हिज फादर अँड द फेमस फॉर अँड वॉज हिज फादर वॉज ए फेमस फॉर म्हणजे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे फेमस आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे प्रसिद्ध आहे युद्धनीतीसाठी आणि प्लस त्यांच्या शौर्यासाठी, त्यांच्या हिंमत आणि शौर्यासाठी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज
फेमस आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आहे, त्याचप्रमाणे संभाजी सुद्धा फेमस आहेत. अशाप्रमाणे सध्या संभाजीमध्ये ते गुण परिपूर्ण दिसून येतात. अशा प्रकारे त्यांना बोलायचं हे अर्थ आपण बघू शकतो. तर मराठीत पण आपण तो वाक्य बघूया. मराठीत त्यांनी लिहिलं होतं की हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्यासारखाच पित्याच्या कीर्तीस साजेल असा शूरवीर आहे. तर बघा अशा प्रकारचं एक मोठं म्हणजे किती ब्रेव्ह होते ते आपल्याला दिसू शकतं. ॲट द एज ऑफ 14 भलेही ते 14 वर्षाचे होते. भलेही ते 14 वर्षाचे होते तरी सुद्धा ते एवढं ब्रेव्ह काम ते करू शकत होते. सो दिस इज द थिंग. दिस इज द थिंग आपण बघतो की शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव नक्कीच घेतलं जातं. बघा. When the Sambhaji Maharaj became the Chhatrapati, the war of the Mughal became the Faisal or Faisal. The Aurangzeb wanted to occupy the regions from Kabul to Kanyakumari and they created the grand unified Mughal emperor. His dream was destroyed and they destroyed the Maratha state completely using his military and the financial powers. But the Sambhaji Maharaj shattered his dream with his bravery and the military skills. Troops of Maratha army attacked the many of the Mughal territories and through the emperor's general tried the very hard for the long time. They couldn't win the Maratha fort. The Maratha forts of Ramsej near the Nasik. So बघा, Ramsej near the. Thus the Sambhaji Maharaj Wallar the brought the Aurangzeb to his knees. Once he removed his turban and in frustration and threw it on the floor. He made the vow that until he had vanquished the Sambhaji, he would not wear the turban. And Sambhaji Maharaj had rendered the Aurangzeb helpless in this extremes. म्हणजे बघा बेसिकली इथं बघा याच्यामध्ये त्यांची ब्रेव्हरी आपल्याला बेसिकली दिसत आहे की हाऊ द ब्रेव्ह हाऊ हाऊ ही वॉज हाऊ ब्रेव्ह ही वॉज. तो बघा बेसिकली काय झालं होतं तर गोष्ट आपण बघायला गेलं तर गोष्टीप्रमाणे औरंगजेब जो होता जो बादशाह होता दिल्लीचा त्यांचं स्वप्न होतं की परिपूर्ण भारतावर आपण कब्जा करावा म्हणजे काय काश्मीर टू म्हणजे काबुल टू कन्याकुमारी म्हणजे आपण जर बघायला गेलं तर काबुल टू कन्याकुमारी म्हणजे संपूर्ण भारत म्हणजे तेव्हा बघा तेव्हा भारतामध्ये पाकिस्तान सुद्धा होता राईट. सो पाकिस्तान पासून ते संपूर्ण म्हणजे अफगाणिस्तान पाकिस्तान आणि संपूर्ण भारत त्या कन्याकुमारी जो शेवटचा टोक आहे आपला त्या तिथपर्यंत आपल्याला म्हणजे भारतावरती मुघल साम्राज्य असलं पाहिजे अशा प्रकारचे त्याचे स्वप्न होते. आणि त्यानंतर आणि त्याच्या आधी त्याचं एक स्वप्न असं होतं की आपल्याला मराठा साम्राज्य हा संपवायचं आहे. परंतु हा जो त्यांचं स्वप्न होतं ह्याचे विल्हेवाट लावण्याचे किंवा त्याचं सॅटर करण्याचं सॅटर मीन्स वॉट की सॅटर मीन्स वॉट सी एखादी गोष्ट स्वप्नात तोड जात आहे अशा प्रकारे किंवा स्वप्नात तोडणं हे एक गोष्ट आपण बोलतोय तो संभाजी महाराज वॉज द वन हू कॅन सॅटर्ड हिज ड्रीम हू कॅन नॉट ही सॅटर्ड हिज ड्रीम म्हणजे त्यांनी त्याचं स्वप्न हे पूर्ण मोडून टाकलं. कारण ते कितीही प्रयत्न केले भले त्यांनी आपलं पूर्ण पॉवर लावलं त्यांनी अख्खा पैसा लावला त्यांनी सगळेचे सगळे आपले लोक लावले तरी सुद्धा संभाजी महाराज किंवा आपण बोलतो मराठ्यांना ते हरवू शकले नाही. आणि ते एवढे म्हणजे बघा एवढं ते हरवू शकले नाही आणि प्लस एवढंच नाही तर एक मोठे हा रामशेज रामशेज चुकून बोलणार तर रामशेज हा एक किल्ला आहे आपला नाशिक जवळ. तर रामशेज हा किल्ला जिंकणं म्हणजे छोटासा किल्ला सुद्धा जिंकणं किंवा किल्ला सुद्धा जिंकणं आपण बोलतो छोटासा न बोलू शकत रामशेज इज अ गुड किल्ला म्हणजे बऱ्यापैकी तो किल्ला आहे. तो किल्ला जिंकणं सुद्धा जर मुघलांना कठीण होत असेल तर यू जस्ट थिंक अबाउट दिस की जर पूर्ण साम्राज्य जर जिंकायचं असेल तर त्यांना किती मेहनत लागेल. तर बघा ते सतत मेहनत करून सतत पॉवर सतत पैसा लावून सुद्धा सतत पैसा सतत पॉवर सतत लोक लावून सुद्धा सतत लढाई देऊ सुद्धा ते मराठ्यांना छत्रपती संभाजी महाराजांना हरवू शकत नव्हते. भले ते त्यांना विरोध तरी ते हरवू शकत नव्हते आणि हरवू शकत नव्हते आणि या फ्रस्ट्रेशनमध्ये म्हणजे या गोष्टीमध्ये औरंगजेबाला चीड झाली आणि त्याने जो आपला तुर्बान म्हणजे तो जो टोपी घालतात बघा जर आपण औरंगजेबचा जो फोटो बघाल तर तुर्बान त्यांच्या डोक्यावरती सगळं इकडे बघा बेसिकली आपल्याला बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती आपल्याला एक दिसत आहे राईट. तर त्याला तुर्बान असं आपण बोलतो. ते तुर्बान त्यांनी काढून फेकले आणि बोलले की जोपर्यंत मी संभाजीला हरवत नाही किंवा जोपर्यंत मी मराठ्यांना हरवत नाही तोपर्यंत मी तुर्बान घालणार नाही अशा प्रकारचा शपथ सुद्धा घेतली. म्हणजे विचार करा किती संभाजी महाराजांनी त्यांना त्रास दिला असेल किंवा कशा प्रकारे आपण अनबिटेबल होतो कशाप्रमाणे आपण
न हारणारे आणि किती आपली ताकद, मराठ्यांची ताकद ही खूप प्रखर होती, की एवढा मोठा साम्राज्य ज्याच्याकडे खूप पैसा आहे, ज्याच्याकडे सगळं काही असून सुद्धा तो आपला शी हारत आहे, की आपल्यासोबत तो जिंकू शकत नाही. सो दिस इज द थिंग. सो दिस इज द ग्रेटनेस आणि अशा प्रकारे ब्रेव्हरी आणि त्यांचे जे युद्ध नीती होती म्हणजे काय वॉर टॅक्टिक्स हे एवढ्या प्रमाणे खूप प्रखर होते, की भला मोठा साम्राज्य, भला मोठा सम्राट समोर उभा राहून सुद्धा तो आपल्या समोर हरत होता. तो आपल्या समोर हरत सुद्धा ज्याच्याकडे खूप अफाट पैसा, अफाट ताकद, अफाट लोकं होते, तरी सुद्धा तो आपल्यासोबत हरत होता आणि त्याची आर्मी जे होते ते आपल्याला हरू शकत नव्हती का आणि आपण काय ठरलेलो, आपण अनबिटेबल ठरलेलो आहोत. ठीक आहे. आता आपण एक डू यू नो सेशन बघूया. डू यू नो सेशनमध्ये काय आहे? तर डू यू नो सेशनमध्ये आपण जाण्यासारखं त्याच्यामध्ये बघूया. द औरंगजेब thought once the Maratha force were captured, uh, their rule too and would come to the end. So he put the siege around the Ramses fort at the Nasik. And Aurangzeb army was huge and the Maratha army was small, but they fought the perseverance. And the siege continued for the next 5 years. This bravery of the handful Maratha soldiers has unparalleled. Their resistance often the Marathas made Aurangzeb realize the difficulty to fighting with them. म्हणजे बघा एक सेशन काय झालं जसं बघा एक म्हणजे एक मुवमेंट काय झालं होतं, एक घटना काय झाली होती, घटना ही झाली होती की ज्याप्रमाणे आपण बघितलं रामसेज जो गड आहे नाशिकमध्ये. नाशिकमधला रामशेजगड हा ऑक्युपाय करा म्हणजे म्हणजे आपण बोलत होतो औरंगजेबला काय वाटलं, की जर आपण एक गड जर जिंकू, तर तिथला आजूबाजूचा प्रदेश आपल्याला जिंकणं हे सहज होईल आणि हळू-हळू आपण मराठा साम्राज्य संपुष्टात करू. कारण बघा तेव्हा काय होते गडाला खूप जास्त किंमत होती. म्हणजे गड जर आपल्या हाती नसेल, म्हणजे गड, फोर्ट, फोर्ट जर आपल्या हाती असेल, तर त्याच्या आजूबाजूचा प्रदेश, त्याच्या आजूबाजूचा गाव हा सुद्धा आपल्या हाती असतो. राइट? स्टेशनरी मध्ये भेटते चैन. येस, दिस तुला जसं की बघा एखादा फोर्ट आय रिपीट दिस थिंग एखादा फोर्ट म्हणजे एखादा जर किल्ला जर आपल्या ताब्यामध्ये असेल, तर त्याच्या आजूबाजूचे असणारे प्रदेश, त्याच्या आजूबाजूला असणारे गाव, त्याच्या आजूबाजूला असलेले नगरे, हे सुद्धा आपल्या ताब्यामध्ये असतात. अशा प्रकारची पद्धत तेव्हा होती. तर बघा त्यामुळे मुघलांना म्हणजे औरंगजेबला काय वाटलं? औरंगजेबला वाटलं जर आपण एखादा फोर्ट जर जिंकून घेऊ, जर एखादा फोर्ट जर आपण जिंकून घेऊ, तरी सुद्धा आपण आजूबाजूचा हळू करून आपण सगळे जो मराठा साम्राज्य आहे नक्कीच जिंकून घेऊ. परंतु परंतु बघा, परंतु एक किल्ला जिंकून घेण्यासाठी किंवा त्याच्यासोबत लढा देता त्यांना 5 वर्ष गेले, तरी सुद्धा तो किल्ला काही त्यांना जिंकता आला नाही. There has been a 5 year but still they were unable टू कॉन्कर दॅट फोर्ट म्हणजे भले 5 वर्ष घडून गेले होते. 5 वर्ष ते कंटिन्युअस फाईट करत होते, बट स्टिल त्यांना लढा त्यांना म्हणजे तो किल्ला काही जिंकता आलेला नाही. आणि याच गोष्टीवरून, याच इन्सिडेंट्सवरून, याच घटनेवरून औरंगजेबला रिअलाईज झालं, की हाऊ ऑर इट इज डिफिकल्ट टू फाईट अगेन्स्ट दी मराठा. म्हणजे आपल्याला मराठ्यांना जर हरवायचं असेल ना, हे खूप कठीण आहे. हे खूप कठीण आहे. म्हणजे बघा आपलं मराठ्यांचं जे साम्राज्य किंवा युद्धनीती होती किंवा कौशल होते ते खूप अफाट होतं आणि एवढं अफाट होतं की बघा ना एक किल्ला जिंकण्यासाठी सुद्धा एक बलाढ्य किंवा मोठ्या साम्राज्याला 5 वर्ष लागतात तरी सुद्धा त्याला तो हातामध्ये येत नाही. 5 वर्ष लागतात बरं. 5 म्हणजे 60 मंथ्स ते स्पेंड करतात बट स्टिल त्यांना तो जिंकता येत नाही. तर बघा अशा प्रकारे घटना घडते आणि त्यावेळेस औरंगजेबला रिअलाईज होतं, की मराठ्यांच्या अगेन्स्ट फाईट करणं इट्स नॉट ईझी ॲज वी थिंक. म्हणजे त्याला जेवढं वाटत होतं तेवढं ते काही सरळ, सोपं, साधं नाही आहे. तर बघा तर दिस इज द थिंग. तर आता बघूया नेक्स्ट द कॅम्पेन अगेन्स्ट द सिद्धी म्हणजे सिद्धी विरुद्ध लढा. सिद्धी विरुद्ध लढा आपण बघणार आहोत. सिद्धी विरुद्धची मोहीम. तर बघा the Siddhi of the Janjira used to harass the people of the Maratha territory, and he used to raid, burn, and loot the Maratha territory and commit the atrocities. And we can say the Sabasada Sabasada, he's described it he as a rat in the house. And okay, the सभासद जे होते म्हणजे ते सभासद आपण बोलूया त्याबद्दल what is the meaning of सभासदा rat in the house. And the Sambhaji Maharaj started the campaign against him in 1682. His army led the siege to Siddhi's Dandrapuri or Dandrajpuri fort and the battled the fort Janjira with the artillery. But at the same time, the Mughal army invest and we can say the invade and the Swaraj Sambhaji Maharaj had abdomen and the Janjira campus and turned back. म्हणजे बघा
बेसिकली काय झालं होतं, की आपल्या मराठ्यामध्ये एक सरदार असं होतं, ज्यांचं नाव होतं सिद्धी. तर सिद्धी जे होते ते काय होते करत होते, ते काय त्यांचे जे त्यांच्याकडे कोणता जंजिरा हा जो पार्ट होता त्यांच्याकडे होता. तर ते काय करत होते, तर ते अ, आपल्याच राज्यातल्या किंवा आपल्याच राज्यातल्या लोकांना त्रास देत असतात किंवा आपल्याच राज्यातल्या लोकांची लूट करत असतात. अशा प्रकारचे ते करत. बघा आपण मागे बघितलेलं होतं, मागच्या पाठामध्ये आपण बघितलं होतं शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, की कोणत्याही प्रकारचे सरदार वगैरे असेल, कोणत्याही प्रकारचे असेल त्यांना आपण बोलतो त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी काही नियम बनवलेले होते. ते आपण मागच्या वेळेस बघितलेलं होतं. पण तरी सुद्धा असं काही असून सुद्धा आपण बघू शकतो, की अ, अ, जे जे सिद्धी आहेत, ते सिद्धी काय करत होते? सिद्धी हे त्यांचा जो त्यांचा जो एरिया होता, की ज्या एरियात ते सांभाळत होते, की जो एरिया त्यांचा बिलॉन्ग करत होता, त्यांना ते बेसिकली काय करत होते? त्यांना ते बेसिकली त्रास देत असत. तिथल्या लोकांना ते त्रास देत होते. त्यांची लूटमारी करत असत आणि मग त्यांना सभासद म्हणजे काय? ती सभा म्हणजे त्यांची जी राजसभा असायची, राजसभा म्हणजे मीटिंग बेसिकली मीटिंग. त्या मीटिंगमध्ये म्हणजे खूप लोकं काही लोकं जे मेन माणसं आहेत, जे मेन अधिकारी आहेत, त्यांची मीटिंग होत असते. तर त्या राजसभामध्ये त्याला उंदीर असं बोलत असत. उंदीर म्हणजे बघा, उंदीर काय करतो? उंदीर ज्या घरामध्ये राहतो, त्याच घरातले जे सामान आहे ते कुरतडायला तो चालू करतो. त्याच घरातले सामान तो खायला चालू करतो. तर त्यांना कोणाला? सिद्धीला हेच म्हणण्यात आलं होतं. सिद्धीला रॅट ऑफ द स्वराज्य म्हणजे स्वराज्याचा उंदीर असं त्यांना म्हणण्यात आलं होतं. तर त्याच्यावरती आळा टाकण्यासाठी व त्यांना सबक शिकवण्यासाठी महाराज म्हणजे संभाजी महाराज काय केले होते, त्यांनी 1682 मध्ये त्यांनी त्यांच्यावरती चालून गेलेले होते. त्यांच्यावरती चालून गेले होते म्हणजे त्याच्या अगेन्स्ट एक कॅम्पेन बनवण्यात आले होते आणि त्यांना घेण्यासाठी धनराजपूर, धनराजपूर या फोर्टवर ते गेले होते. धनराजपूर या किल्ल्यावरती ते गेले होते. परंतु त्याच मोमेंटला मुघल जे होते ह्यांनी सुद्धा स्वराज्यावर चालून आले होते. मग याच कारणास्तव त्यांनी काय केलं, त्यांनी सिद्धीवरचा जो कॅम्पेन होता, तो त्यांनी काय केला, अबॉलिश केला म्हणजे अमेंडन केला. म्हणजे काय त्यांनी त्याला रोखलं, थोडा तात्काळ त्याला थांबवलं आणि ते त्यांचा जो वेढा होता, त्यांचा जो लढा होता, तो दुसरीकडे वळवला. म्हणजे बेसिकली मुघलांकडे वळवलेला आपण बघू शकतो. तर बघा, दिस इज द थिंग अशा प्रकारचे सिनारिओज आपल्या छत्रपती संभाजी महाराजांसोबत झालेले होते. आता आपण पुढे बघणार आहोत पुढच्या सेशनमध्ये त्यांच्या कॅम्पेन अगेन्स्ट द पोर्तुगीज अँड एव्हरीथिंग. तर कॅम्पेन अगेन्स्ट द पोर्तुगीज अँड एव्हरीथिंग बद्दल आपण पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. आय होप सगळ्यांना लेसन कळतंय. जर कोणाला काही डाउट असेल तर यू गाईज कॅन आस्क तुम्ही विचारू शकता.